नमस्कार मंडळी, कसे आहात? तर ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीमध्ये मस्त अशा बांगड्याचे तवा मसाला फ्राय दाखवते. जरासुद्धा ह्याला रव्याचा वापर मी केलेला नाही आहे, तरी पण सुद्धा असे हे क्रिस्पी हे बांगडे झालेले आहेत. खायला एकदम अप्रतिम, कारण हे मी चुलीवर केलेले आहेत, त्याच्यामुळे ह्याची टेस्ट तुम्ही बोलूच नका, एक नंबर आहे. तर हे बांगडे मी कसे केले त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. आता हे मी बांगडे साफ करून ठेवले होते, तर असे मध्ये चिरा मारले त्याला आणि व्यवस्थित त्याची घाण वगैरे काढून याला मी धुतले 2 वेळा पाण्याने. त्याच्यानं थोडा मीठ लावलं आणि 15 मिनिटासाठी मी असंच ठेवलेलं आहे त्याला. तर ह्याचा जो हिरमूस वास असतो सगळा निघून जातो मीठ लावल्याने. आता ह्याला मी स्वच्छ धुवून घेतलेत. परत मी तुम्हाला सांगते 2 वेळा पाण्याने धुतले, कारण काही जण बोलतात की तुम्ही धुतले नाही का मासे, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते आधी 2 वेळा मासे धुतले आणि परत मी मीठ लावून नंतर परत मी धुतलेले आहेत मासे. तर आता मी बाउलमध्ये ट्रान्सफर केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये घालायसाठी लसूण घेतले, तर 5-6 लसूण आहेत. तर मोठ्या आकाराचे, जरा छोटे असले तर तुम्ही जास्त घेऊ शकता. ह्याच्यामध्ये लसणाची स्मेल खूप छान लागते, त्यामुळे लसूण जास्त घाला. आणि थोडेसे आल्याचे तुकडे घातले. तर हे खलबत्त्यावर ठेचून घेतलेले, तर असे खलबत्त्यावर ठेचूनच घ्या, त्याच्यामुळे टेस्ट खूप अप्रतिम लागते. तर पेस्ट तुम्ही केली तरी चालते, पण अशी जे अख्खे वगैरे दाताखाली मस्त लागतात ते लसूण दाताखाली आले की, त्याच्यामुळे ह्या पद्धतीत नक्की करा. तर आता हे मी झाले जरासे ठेचून घेतले, जास्त असं बारीक मी पेस्ट केलेलं नाही आहे, फक्त जराशी झेदरून घेतलेले आहेत मी. आता ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मसाले घालायचे. तर आपल्याला पहिलं घालायचं आहे हळद घालायची. हळद ही मी अर्धा चमचा घातलेला आहे. आता हे लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, कारण हे कमी आहेत त्याच्यामुळे मी अर्धा चमचा घातलेला आहे. 1 चमचा मालवणी मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर कलरसाठी. काश्मीरी मिरची पावडर तुम्हाला घालायची तर घाला, नाही घातली तरी चालते. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि 1 चमचा फक्त तांदळाचं पीठ घालायचं, जास्त घालायचं नाही. आता हे आहे कोकमाचं आगळ आहे, तर हे आमच्या कोकणात भेटतं. तर तुम्हाला कुठे जर अवेलेबल असेल तुम्ही नक्की घ्या. कोकणात असणारा माणूस तर त्याला माहितीच असतं. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी चालेल. आता हे जरा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मग ह्याला थोडंसं पाणी शिंपडून थोडंसं घालायचं, पाणी जास्त घालायचं नाही, थोडं पाणी शिंपडायचं आणि सगळं व्यवस्थित हा मसाला, कारण हा मसाला चिटकणार नाही तसा, त्याच्यामुळे थोडंसं तर असं म्हणजे हाताने जरा मी शिंपडलेलं आहे, पाणी जास्त नाही घालायचं. आता हे परत एकदा मिक्स करायचं आणि जो हा मसाला दिसतोय साईडला राहिलेला आहे, तो मसाला ह्या अशा बांगड्यांच्या अशा आतमध्ये पोटात भरायचा, म्हणजे ते लसूण वगैरे मस्त त्याची टेस्ट खूप आहे. बघा मी तुम्हाला दाखवते. तर हा जो मसाला मी केलेला आहे तो ह्याच्यातच भरायचा आणि मस्त असं हे बघा, असं हे जे आहे त्याला सगळ्याला मी हे लावून घेतलेलं आहे मसाला. तर असे सगळ्या बांगड्यांना मी लावून घेते. तर बघा सगळ्यांना मी लावून घेतले, रंग एकदम सुंदर आलेला आहे. आता चुलीवर मी तवा आधीच गरम करायला मी ठेवला होता. आता त्याच्यावर तेल घालायचं आणि हे बांगडे आपल्या तव्यावर घालून घ्यायचे. आता मी तव्यावर सगळे हे बांगडे घालून घेते. तर आता बघा, आणि मग थोड्या वेळाने 2 मिनिटांनी हे मासे आपल्याला पलटी करायचे. तर चांगले असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. सारखं परतत बसायचं नाही, तर चांगलं एका बाजूने शेकल्यावर मग दुसऱ्या बाजूने परतायचं, त्याच्यामुळे बरोबर ते शेकले जातात आणि जास्त वेळही लागत नाही. तर तुम्ही सारखं पलटी करत राहिला तर हे मासे कुस्करू शकतात. कुठलेही मासे जास्त असं परतायचे नाही, नाहीतर कुस्करत राहणार. आता एका बाजूने मी मासे बघा पलटून घेते. तर बघा पलटताना जरासुद्धा तुटलेला नाही आहे, म्हणजे हा एका बाजूनी बरोबर शेकलेला आहे. तर असे मी सगळे मासे परतून घेते. तर बघा मी तुम्हाला सगळे दाखवते परतून. जर तुम्ही चमच्यासारखा त्या माशांना लावत बसलात तर ते मासे तुटू शकतात. आता हे सगळे मी परतून घेतले. आता हे असेच जसं आपण मगाशी शेकलेले आहे तसंच ठेवायचं आहे आणि नंतर परतायचं आणि मग झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. तर आता दुसऱ्या बाजूनेही मी परतून घेते. बघा कलर सुंदर आलेला आहे. आता खायला आहे मासे रेडी आहेत. तर मी आता हे काढून घेते मासे. तर तयार आहे बांगडा तवा मसाला.
तर बघा मस्त असा रवा लावून न सुद्धा पण मासे असे कुरकुरीत होऊ शकतात आणि खूप टेस्टी पण लागतात. तर हे मासे तुम्हाला आवडले असतीलच. जर हे मासे तुम्हाला आवडले असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हे मासे कसे झाले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहेल. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि हे मासे एकदा नक्की ट्राय करा आणि चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.